आजच्या या व्हिडिओमध्ये हे सुंदर आणि चवीला सुमधुर असे लागणारे रव्याचे लाडू कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत। याच्यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरला आहे, त्याच्यामुळे हे लाडू वळायला पण सोपे पडतात आणि चवीला पण फार छान लागतात। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते। चॅनलला नवीन व्हिजिट देत असाल तर सबस्क्राईब करा। मी कढई तापून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ वापरलंय। हे गव्हाचं पीठच इथलं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे। मंद गॅसवर मी हे गव्हाचं पीठ आता भाजून घेतलेलं आहे। साधारणतः 5 मिनिटं लागली मला। 5 मिनिटं मी हे मंद गॅसवर भाजून घेतलं आणि नंतर काढून घेतलेलं आहे। आता त्याच कढईत मी 2 कप रवा घेतलेला आहे। इथं मी हा चिरोटी रवा वापरलेला आहे। एकदम जो फाईन रवा मिळतो तो फाईन रवा मी वापरलेला आहे। तो पण मी मंद गॅसवर आता भाजून घेतलेला आहे। साधारणतः 8-1 मिनिटं लागली मला हा रवा भाजून घ्यायला। तर मंद गॅसवर हा रवा भाजून घ्यायचा। रवा भाजून झाला की त्यातच म्हणजे मगाचं आपण पीठ भाजून ठेवलंय गव्हाचं, तर ते त्याच्यात ॲड करायचं आणि दोन्ही एकत्र करून पुन्हा भाजून घ्यायचं। आता याच्यामध्ये मी वेलची जायफळची 1 चमचा पूड घातली आहे, ती पण मी याच्यात व्यवस्थित एकत्र करून घेतली आहे। आणि आता याच्यामध्ये मी हे 3/4 कप म्हणजे 1 कपला कमी एवढं तूप घातलंय। आता तूप पण मी याच्यात व्यवस्थित एकत्र करून घेतेय। हे बघा, मी छानपैकी असं तूप एकत्र करून घेतलंय। पूर्ण मिश्रणाला तूप लागलेलं आहे। आता याच्यामध्ये मी 1.5 कप पिठी साखर घातली आहे। पिठी साखर पण या मिश्रणासोबत व्यवस्थित एकत्र करून घेतली आहे। हे बघा, पिठी साखर छानशी मिश्रणामध्ये मिक्स झालेली आहे। आता मी गॅस बंद करते आणि मिश्रण हलकं थंड झाल्यावर, म्हणजे एकदम पण थंड नाही करू द्यायचं, थोडंसं हलकं थंड झाल्यावर आपण याचे लाडू वळायला घेतलेले आहेत। हे बघा, डेकोरेशनसाठी मी इथं काजूगर आणि चारोळ्या वापरल्यात। काजूगर मी तुपामध्ये हलके भाजून घेतलेले आहेत। हा बघा, मस्तपैकी असा माझा लाडू वळून झालेला आहे। याला मी डेकोरेशनसाठी हा काजूगर लावलेला आहे आणि 2 चारोळ्या पण वापरलेल्या आहेत। गव्हाचं पीठ वापरल्यामुळे हे लाडू चवीला पण खूप छान लागतात आणि वळायला पण सोपे होतात। हा बघा, मस्तपैकी असा माझा रव्याचा लाडू तयार झालेला आहे। दिसायला पण खूप छान दिसतोय। मी आता असेच बाकीच्या सारणाचे सगळे आता लाडू वळून घेतलेले आहेत। मिश्रण गरम असतानाच लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे ते वळायला सोपे पडतात। अशा प्रकारे माझे सगळे लाडू वळून झालेले आहेत। हे बघा, एकदम सुरेख असे हे लाडू दिसतात, चवीला पण खूप छान लागतात। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक यू। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा।